माझी तर इच्छा झाली की मी सुरुवाती नगराध्यक्ष होतो. आता माझ्या आयुष्याचा शेवटी मीच नगराध्यक्षाला उभा राहतो. कशी काय इच्छा? काम नाही लागलं आणि उगाच नाही हे कोण थांबवणार मला. मला उभा राहायचं माझा मुलगा काय माझ्या विरुद्ध जाणार आहे, हे दोघं जाणार आहे. होऊन जाऊन द्या ना. पहिल्यांदा कोण होतो मी, मग शेवटी माझा नगराध्यक्ष म्हणजे काय बिघडलं काय ते उभा करताय कोणाला. अहो मीच उभा राहायचं म्हणतोय, तुम्ही आता आमच्याच का भांडणार. सभापती पदावरून परत आता नगराध्यक्ष पदापर्यंत मग कसं ती वेळ कोणी आणली, वेळ कोणी आणली. त्यामध्ये बसून ठरेल त्यांना व्यक्त होऊन द्यायचं ते मला काय तुम्ही नाही व्यक्त होते त्याच्या त्या सुट्टी मी उभा राहिलो. माळेगावचे चेअरमन झाले ना अजितदादा. मग करेक्ट. दादा आता उपमुख्यमंत्री आहेत तरी चेअरमन आहेत, मग मी का होणे.